पाऊस कधी येणार ग? बाबांनी चटणी घेऊन दिली मला. पाऊस कसं आहे? पाऊस कशी येणार? बाबांनी चटणी घेऊन दिली ना मला. मग काय करायचं छत्रीचं? असं दुखायचं. डोक्यावर घ्यायचं. हां. एडे एडे पावसाचं गाणं म्हणावं लागेल तुला, मग येते पाऊस. येले येले पावसा तुला दिसू पैसा, पैसा तारा कोट, पावसाळा बूट, एक एक सळी माझी मटकी पडली, सहल आली जाऊन, मटकी गेले वाहून.